जय खडपे उत्कृष्ट पखवाज वादक खारवी समाजातील एक नामवंत कलाकार, नामवंत समाज संघटक, पखवाज वादन, ढोलकी वादन च्या माध्यमातून आपल्या गावचं नाव रोशन करणारे कैलासवासी संजय खडपे या दोघांच्याही स्मृती प्रित्यर्थ आयोजित असलेले हे दोन संघ, एक आहे संजय स्मृती वर्सेस सुधीर भाई प्रतिष्ठान, हे झालं नावांचं. तर आपण टीमच्या माध्यमातून आपण विचार केला तर संजय स्मृती आयकॉन प्लेयर विक्रम नार्वेकर, त्याचबरोबर अभिज्ञ नाटेकर, सुमुख आंबेडकर, वेद खडपे हा लोकल प्लेयर आहे, आयुष आणि भाग्यवान आणि पवन डोर्लेकर हे त्यांचे मेन प्लेयर्स राहतील, ज्यांच्यावरती लक्ष राहील. सनित अडिवरेकर, निरंजन नाटेकर कर्णधार आणि मिलिंद अडिवरेकर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून. त्याचबरोबर आहे आपला संघ सुधीर भाई प्रतिष्ठान, याचं नाव जर घेतलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, आयकॉन प्लेयर, वन ऑफ द ग्रेट अंडरआर्म प्लेयर ऑफ द रत्नागिरी डिस्ट्रिक्ट सायल अडिवरेकर, तोसुंदेची शान सायल अडिवरेकर, कर्णधार म्हणून नित्यानंद हरजकर, त्याचबरोबर तलाह धालवेलकर, संस्कार पावसकर या दोघांवरती सुद्धा लक्ष असेल. त्याचबरोबर इस्लाम गावखडकर, ईशान अडिवरेकर तोसुंदे मधील हा खेळाडू, त्याच्यावरती सुद्धा लक्ष असेल. त्याचबरोबर राकेश हरजकर, संतोष पात्रे, आपल्या अनुभवाचा कस त्यांच्या सोबत सुद्धा लागणार आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत. जाऊया परत एकदा मैदानाकडे. मित्रांनो नमस्कार, सुस्वागतम, वणक्कम, वेलकम. स्थापनी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माता. गगनभेदी नजर ज्याची, पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्य ही झुकतो आणि वंदितो प्रभू शिवराया. छाती होती पोलादी ज्याची, डोळ्यात ज्याच्या अंगार, त्या माझ्या शोभाचा आज गर्जा जय जयकार, त्या माझ्या शोभाचा गर्जा जय जयकार. गुणवान धैर्यवान बलवान प्रजापती छत्रपती, जाणता राजा असा, त्या माझ्या शोभाचा आज गर्जा जय जयकार. सुखी केली त्यांनीच प्रजा, जन्म घेतला जिजाऊ पोटी, हसू आणले गरीबा ओठी, माझा जाणता राजा. सत्याची ती ढाल होती, निष्ठेची तलवार होती, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. सह्याद्रीची साथ होती, घोड्यांच्या टापांचा नाद, कडे कपारीत फिरत होता, मर्द मराठ्यांचा वाघ, मर्द मराठ्यांचा वाघ. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा अर्पण करून छत्रपती संभाजी राजांच्या पवित्र चरणाशी नतमस्तक होऊन मासाहेब जिजाऊंना विनम्र अभिवादन करून या सृष्टीचा निर्माता भगवान ईश्वर अर्थात अल्लाह आणि वाहिगुरु यांना सत श्री अकाल, सर्वांना नमस्कार, आदाब आणि सर्वांना हार्दिक हार्दिक स्वागत करून सर्वांचं हार्दिक स्वागत. उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 पहिल्या पर्वाच्या यशस्वीतेनंतर आपण पोहोचतोय दुसऱ्या पर्वामध्ये. या दुसऱ्या पर्वामध्ये मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय. थोडासा विलंब झालाय, लाईटमुळे थोडासा विलंब झालाय, तांत्रिक अडचणींमुळे. या सर्व अडचणींवर मात करून संघर्ष करूनच आपल्याला यश प्राप्त करायचं असतं. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलंय, अपयशाने खचून जाऊ नका, अपयशाने खचून जाऊ नका. एक दिवस तुमचा असा येईल की तुम्हाला यश पायाशी येईल. तेच यश पायाशी आणण्यासाठी म्हणून उत्कर्ष प्रीमियर लीग साठी उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली आहे, त्या मेहनतीला अपार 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 सलाम, मानाचा मुद्रा. सर्वांना विनंती आहे, आपण लाईनमन म्हणून काम पाहायचंय. आपले एक्स्ट्रा प्लेयर्स, दोन्ही टीमला विनंती आहे, आपले एक्स्ट्रा प्लेयर्स पाठवा. दोन्ही टीमला विनंती आहे, आपले एक्स्ट्रा प्लेयर्स पाठवा. रूल्स 10, आज 6 संघ खेळणार आहेत.
हे सहाही संघ टॉप संघ असणार आहेत. आजचा जो ग्रुप आहे हा ग्रुप ऑफ द डेथ मानला जाईल. यामध्ये ग्रुप ऑफ द डेथ मानला जाईल. यामधूनच 2 संघ हे क्वालिफाय होतील. या 6 मधून 2 संघ कोण क्वालिफाय होतील हे आता जो कोण सांगेल त्याला 200 रुपयाचं प्राइज ऑन झालेलं आहे. चला आता फक्त 5 मिनिटं तुमच्यासाठी देतोय. या 6 संघामध्ये 2 संघ कोणते क्वालिफाय होतील या आता सांगा. 200 रुपयाचं प्राइज तुम्हाला येईल. 9,800 कधी जांभरीत पण केलं होतं. 9,813 आहे. 10,000 समथिंग पाहिजे. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह माध्यमातून आपण पाहतोय. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मधील हा जरा वजन असेल ना माझ्याकडनं स्मार्ट वॉच. ओके, रत्नागिरी डिस्ट्रिक्टचा विचार केला तर रत्नागिरीमध्ये आज बरेचसे युट्यूब चॅनल्स आहेत. नॅशनल लेवलला जे चॅनल्स आज आपल्याला टेनिस क्रिकेटचं लाईव्ह एक्सक्लुझिव्ह लाईव्ह तुम्हाला लाईव्ह दर्शन करतात. त्याच माध्यमातून रत्नागिरी क्रिकेट लाईव्ह रत्नागिरी स्पोर्ट्स क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून सौरभ दादा मयेकर यांच्या माध्यमातून आपण पोहोचतोय. त्यांनी एक उत्कृष्ट आपल्या छोट्याशा या गावातून काळबादेवी गावातून बिलॉंग करणारे आमचे सौरभ दादा मयेकर यांनी छोट्याशा गावातून हा प्रपंच सुरू करून त्यांना तगडं आव्हान दिलंय. आज आमच्या रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हचे 9,000 पेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले. 9,500 पर्यंत पोहोचलोय. अजूनही 500 ची गरज आहे 10,000 सबस्क्रायबर होण्यासाठी. तर अनाउन्समेंट होते रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून. सर्वांनी ऐका. ज्यांनी या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. युट्यूबच्या माध्यमातून लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. 10,000 या टुर्नामेंटच्या माध्यमातून जर 10,000 पर्यंतचा टप्पा आपण गाठू शकलो आणि जो कोणी 10,000 वा सबस्क्रायबर असेल 10,000 वा सबस्क्रायबर असेल त्याला सौरभ दादा मयेकर यांच्याकडून स्मार्ट वॉच गिफ्ट दिले जाईल. वेल डन स्मार्ट वॉच गिफ्ट दिलं जाईल. तर 10,000 वा सबस्क्रायबर होण्यासाठी वाट पाहू नका. तोपर्यंत सुरुवात करा आपण, नाहीतर वेट करत राहतील. गोपाळ कृष्ण मंदिर सभागृह जीर्णोद्धारा करता या ठिकाणी भव्य लकी ड्रॉ सुद्धा आयोजित करण्यात आला आहे. फक्त 10 रुपयामध्ये तुम्ही जिंकू शकता फ्रीज, एलईडी टीव्ही, मोबाईल, सायकल, पैठणी, त्याचप्रमाणे अनेक बक्षिसे आपण जिंकू शकता. 2 सामने आज झाल्यानंतर लकी ड्रॉ ची सोडत थोडी करत आपण 3 दिवस करणार आहोत. कारण यामध्ये जवळजवळ 30 पर्यंतची 30 बक्षिसं आहेत. किती 125 बक्षिसं आहेत. ही 125 बक्षिसं आपण 3 दिवस देणार आहोत. त्यामुळे गमवू नका वेळ आपला. 10 रुपयामध्ये कमवा आपलं नशीब. 10 रुपयामध्ये कमवा आपलं नशीब. चला, सर्वांसाठी एकदा सूचना. आपण सर्वजण प्रोफेशनल प्लेयर आहात. मला माहिती आहे सर्वजण प्रोफेशनल प्लेयर आहेत. कर्णधार सुधीर भाई प्रतिष्ठान आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. नाही काय मॅच चालू नाही होणार. कर्णधार सुधीर भाई प्रतिष्ठान पेनल्टी लागेल. आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. कर्णधार संजय स्मृती आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा. संजय स्मृती आपला एक्स्ट्रा प्लेयर पाठवा प्लीज. ओके, एक्स्ट्रा प्लेयर पाठवा प्लीज. अँगल नाही रे बरोबर दिसत नाही. बॅट्समन नाही दिसत आहे मला. अँगल चुकलाय रे. बॅट्समन खेळतो तो दिसतच नाही.
हॅलो, एक्स्ट्रा प्लेअर पाठवा प्लीज. प्लीज कोऑपरेट विथ अस. उत्कर्ष प्रीमियर लीग, उत्कर्ष कला क्रीडा मंडळ आयोजित UPL 2025 या संपूर्ण स्पर्धेसाठी आमचा अँथम सॉन्ग रिलीज करण्यात आलंय. आज आपण ते युट्यूबच्या माध्यमातून ऐकू शकता. परत एकदा ऐकूया त्याची झलक. डीजे मैदानी राजे क्रिकेटचा गाजे आलो मैदानी राजे क्रिकेटचा गाजे. चला, रस्त्यावरती जे टू व्हीलर्स आहेत काढून टाका. तिथून सर्वांनी काढा. रस्त्यावरच्या टू व्हीलर्स दुसरी ठिकाणी पार्क करा. 4 व्हीलर गाडीला प्रॉब्लेम होतोय तिथून येण्यासाठी. रस्त्यावरच्या टू व्हीलर्स प्लीज काढा. प्लीज प्लीज. प्लेयर्स लोक असतील त्यांनी सुद्धा काढा. कोण आले? सुस्वागतम. हॅलो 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 हॅलो. हॅलो. आमच्या या क्रीडा नगरीमध्ये या क्रीडा स्पर्धेसाठी आताच पूर्णगड सागरी पोलीस ठाणे इंचार्ज सीओ साळुंके साहेब हे इथे उपस्थित झालेले आहेत. तरी त्यांचं आमच्या उत्कर्ष कला क्रीडा व महिला मंडळाच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांना आम्ही ते सन्मानित करीत आहोत. तरी त्यांना सन्मानित करतील आमच्या मंडळाचे सल्लागार भाऊ हरजकर साळुंके साहेब यांनी आपला महत्वपूर्ण वेळ इथे दिल्याबद्दल त्यांचा आम्ही शाल आणि श्रीफळ आणि पुष्पहार देऊन त्यांना सन्मानित करीत आहोत. सुस्वागतम साळुंके साहेब. हार को जीत की दुआ मिल गई, तप्त मौसम में ठंडी हवा मिल गई. हार को जीत की दुआ मिल गई, तप्त मौसम में ठंडी हवा मिल गई. साळुंके साहब के आने से ऐसा लगा कि जैसे हमारी हर तकलीफ को दवा मिल गई. सुस्वागतम साळुंके साहेब आपल्या या आगमनाने.
आमच्या या मंचाला मात्र 4 लागले. ज्यांच्या इथे गाड्या लावलेल्या आहेत कृपया रस्त्याच्या बाजूला ज्यांनी गाड्या लावलेल्या आहेत त्या योग्य दिशेने पार्क करायचे आहेत. कृपया कुठल्याही वाहनाला अडथळा येणार नाही. नमस्कार मंडळी. मराठीच्या महानतेची जन्मभूमी महाराष्ट्र, कर्मवीरांच्या कर्तृत्वाची कर्मभूमी महाराष्ट्र, साहित्य धुरंधर गीत गद्य आणि काव्यभूमी महाराष्ट्र, बुद्धी धुरंधर सिद्धहस्तांची कलावंतांची ही दिव्य भूमी महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या पवित्र आणि पावन मातीला शतशः नमन करून ज्या शिवछत्रपतींच्या इतिहासाने प्रेरणा देऊन या मुचकुंद नदीच्या किनाऱ्यावर पूर्णगड या किल्ल्याच्या आच्छादनी वसलेल्या पूर्णगड गावातील या श्रीकृष्ण नगरीमध्ये रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो शिवबाचा मावळा. या शिवबाच्या मावळ्याकडून शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा अर्पण करून प्रारंभ करीत आहोत. युपी पर्वतोन सुरुवात होत आहे, शुभारंभ होत आहे. विक्रम नार्वेकर गोलंदाजांना करतो चक्रम, त्याचं नाव आहे विक्रम. नॉस्ट्राइक अभिज्ञ संजय स्मृतीकडून पहिली सलामीची जोडी. पॉवर प्ले भार स्वीकारलाय सायल अडुरेकर अर्थात किंग ऑफ अंडरआर्म क्रिकेट. सायू पहिला बॉल राईट आर्म राऊंड विकेट. ओहो व्हॉट अ ड्राईव्ह, चांगला ड्राईव्ह परंतु तितकाच चत्रक्षण. सुरुवात होते. एकदा टाळ्यांच्या गजरात सर्वांचं हार्दिक स्वागत करूया मित्रांनो. एक धाव डिक्लेरेशनच्या स्वरूपामध्ये. हे टाळ्या म्हटल्यावर तुम्ही वाजवा रे. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. इरादा झालाय पक्का, जिंकण्याचा केला इरादा. वाईड बॉल, नो बॉल. पंचांचा इशारा. धाव संख्या 2 वरती पोहोचवली जाते. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल सायल अडुरेकर अर्थात सायू. विक्रम यांच्यासाठी फुल टॉस डिलिव्हरी. फुल टॉसला दाखवायचा असतो क्रिकेटचा क्लास, परंतु एकच पॉवर प्लेच्या फील्डिंग रिस्ट्रिक्शन मध्ये मिड ऑफ ठेवलाय. मिड ऑन ओपन आहे. विक्रमला फायदा घेता आला नाही. परत एकदा भरकटला सायू, भरकटला. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. सुरुवात झाली आहे संत, सावध, सजग, सतर्क. विक्रम नार्वेकर 3 अशी धाव संख्या. संजय स्मृती पुढचा बॉल. ओहो हो, गुड लाईन, गुड लेंथ होती. लाईन मात्र भरकटलाय सायू. लेंथ पॉवरफुल होती. अगदी इन टू द पिच गोलंदाजी करण्याचा प्रयत्न सायूचा दिसतोय. शूट पद्धतीच्या गोलंदाजीसाठी या मैदानावरती मात्र फायदाच फायदा आहे. सुंदर मैदान, काय मैदान बनवलंय असं वाटतंय. एका छोट्याशा गार्डन मध्ये आपण खेळतोय आणि पाहतोय रोमहर्षक मुकाबला. 4 अशी धावसंख्या. आउटसाइड ऑफ स्टंप वाईड बॉल. अंपायरचा इशारा येतोय. 4-5 धावा. या 5ची धावा 4 धावा अतिरिक्त दिल्यात सायू यांनी. विक्रम सावध सुरुवात करतोय. वाव, व्हॉट अ शॉट, व्हॉट अ शॉट. पहिला येतोय दणदणता हुआ चौकार. चौकार आधी योगाची उत्कर्ष प्रीमियर लीग मधील पहिला चौकार या वर्षीचा येतोय सायूच्या माध्यमातून. सायूच्या बॉलिंग वरती विक्रमच्या माध्यमातून. आवाज करणार थोडा, आवाज थँक्यू व्हेरी मच डीजे. आवाज करणार जरा, आवाज कमी येतोय. अरे ह्याचा माझा बॉस डीजे वरती चांगल्या माणसाला बसवणार. नेक्स्ट डिलिव्हरी. वाव वाव, व्हॉट अ कमबॅक, व्हॉट अ कमबॅक. ये बेस्ट वर्सेस बेस्ट. वंडी. अंपायरचा इशारा येतोय वंडीचा. नाही ओके. डॉट डिलीवरी. इंसान गलती का पुतला है, ईश्वर ही है जो गलती नहीं करता है. अंपायर कडून दिलगिरी व्यक्त केली जाते. नेक्स्ट डिलिव्हरी. पुन्हा एकदा थोडासा बॅक ऑफ द लेंथ बॉलला ठेवलाय सायू यांनी. आता मात्र उंगलिया फेर देते सायूने.
बरोबर, फिंगर रोलिंग गोलंदाजी, शूट पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळाली, परंतु यावेळेला मात्र थोडासा बॉल वरती कंट्रोल ठेवण्यात यशस्वी. धावसंख्या 9 वरती. विक्रम सावध, सुंदर सुरुवात. सायू परत एकदा भरकटतोय. लॅक ऑफ प्रॅक्टिस या ठिकाणी पाहायला मिळते. सायू यांच्याकडून व्हाईट बॉलच्या स्वरूपात डबल फिगर मध्ये पोहोचली जाते. धावसंख्या 10 नो लॉस. विक्रम नार्वेकर गेल्या वर्षीचा हा चमचमता हिरा आज या आकाशामध्ये, या क्रिकेटच्या पटलावरती आकाशातला हा तारा चमकणार का? वाव, व्हॉट अ शॉट ऑन द राईट. फटका जातोय. 1 2 3 4 चौकार. थँक्यू डीजे, थँक्यू. व्हॉट अ स्टार्ट. 14 रन, 14 धावा. मी मगाशीच म्हटलं होतं संजय स्मृतीला हा हिरा गवसलाय, आयकॉन शोधून काढलाय निरंजनने, आणि त्याने मात्र आपला दबदबा पहिल्या षटकामध्ये सायूवरती प्रहार चढवलाय, वार केलाय, हल्ला केलाय, आक्रमण केलंय, शंख वाजवला गेलाय विक्रम यांच्याकडून. आता काय रिप्लाय देतोय, काय आन्सर असेल नित्यानंद यांच्याकडे, सायू यांच्याकडे. सुधीर भाई प्रतिष्ठान गोलंदाज, बॉलर संस्कार पावसकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. त्याच्या समोर आहे अभिज्ञ नाटेकर, वन ऑफ द फायनेस्ट प्लेयर फ्रॉम दी पूर्णगड गावचा हा सितारा अभिज्ञ नाटेकर आपण पाहतोय ग्लोव्ज घालून. एक प्रोफेशनल क्रिकेट टॉप ऑफ द मोस्ट ज्याची गणना केली जाते, त्याचबरोबर केबी स्टार ची गणना केली जाते, त्याचबरोबर गणपती प्रीमियर लीग फेमस आहे, त्याचबरोबर NHT प्रीमियर लीग राजापूरचा फेमस आहे, आणि त्याचबरोबर UPL सुद्धा फेमस करण्यासाठी तयार आहोत. दुसऱ्या वर्षामध्ये UPL उत्कर्ष प्रीमियर लीग सर्व दुसरे. संस्कार राईट आर्म राऊंड द विकेट. दुसरा ओव्हरचा पहिला बॉल. आता मात्र पॉवर प्लेचा खेळ होतोय समाप्त, आणि थोडीशी वाईड अशी फिल्डिंग आपल्याला दिसतोय. वाईड बॉल सुरुवात केली जाते. संस्कार पावसकर यांच्याकडून थोडासा बॉलिंग अटॅक कमजोर पाहायला मिळतोय सुधीरभाई प्रतिष्ठानकडून. ऑक्शन मध्ये मात्र निरंजनने बाजी मारली, आणि काय टीम निवडली अभिज्ञ. नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा संस्कार कडून लेग स्टिकच्या बाहेर. वाईड बॉल, मागता भजी बघता वडे. या वाईड बॉलने धावसंख्या वाढते, 16 वरती पोहोचवली जाते. 16. सुरुवात मात्र सुरळीत केली जाते. सुंदर सुरुवात, रोमहर्षक सुरुवात. विक्रम नार्वेकर यांच्या नावामध्येच दबदबा आहे. समोरच्या टीम मध्ये सायू आहे, वन मॅन आर्मी सेनापती के बराबर. अख्खी सेना जो चालवू शकतो तो सायू. अजूनही लाईन मिळाली नाहीये संस्कारला. यावेळेला ट्रॅक वरती आणावं लागेल ट्रेनला. त्याच्या या ट्रेनला ट्रॅक वरती आणण्यासाठी तुम्हाला प्रेशरला रिलीज करावं लागेल. नेक्स्ट डिलिव्हरी, स्लोअर डिलिव्हरी, मिडल कडून ऑफ कडे लेग कटर करण्याचा प्रयत्न गोलंदाजाचा सक्सेसफुली. त्याला मात्र अगदी शेवटच्या क्षणाला पुश करतोय एका धावेसाठी. धावसंख्या 18 वरती पोहोचवली जाते. वा, व्हॉट अ शॉट. सुंदर शॉटच्या पाहायला मिळालाय. धाव केली जाते फरार बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार. अभिज्ञकडून येतोय पहिला चौकार. धावसंख्या 22 वरती. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने ऑन द राईट फटका. यावेळेला मात्र परत एकदा जातोय बाउंड्री लाईनच्या सीमा पार. चौकार. 26. व्हॉट अ स्टार्ट, व्हॉट अ स्टार्ट. हा यावेळेला मात्र कमबॅक पाहायला मिळतोय. ब्रेक, यावेळेला ऑफ ब्रेक पाहायला मिळतोय. आउटसाइड द ऑफ स्टंप. थोडासा शफल आउट झाला होता. फलंदाज अभिज्ञ हो भरकटलाय. दबाव में प्रभाव डालता हुआ यहाँ पे अभिज्ञ गोलंदाजावरती. धाव संख्या 27. आउटसाइड ऑफ स्टंप. धाव संख्या 27 स्क्रीन वरती आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा हो वाईड बॉल, नो बॉल, सगळं काही होत आहे. प्रेशर प्रेशर प्रेशर. दबाव आहे अभिज्ञ आणि विक्रमचा. दबाव आहे नावाचा. दबाव आहे नावाचा संघाचा. दबाव आहे UPL जिंकण्याचा. पहिला सामना उद्घाटन
आणि उद्घाटनाचा सामना म्हणजे आगाज करावा लागेल, सुरुवात करावी लागेल. सुरुवात सभी की अच्छी नहीं होती है, लेकिन शुरुआत जिनकी अच्छी होती है और उनको अंजाम तक पहुंचना जरूरी होता है. ओहो, फ्लिपर यावेळेला मात्र फ्लिपर खोदून काढलाय बॉलला. धावसंख्या 28 वरती दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा भरकटलाय. वाईड बॉल अँगल मात्र क्रिएट केला जातोय गोलंदाजाकडून. वाईड बॉलने धावसंख्या 29 वरती. हो, कमबॅक दॅट इज द बॉल. ऑफ ब्रेक थोडासा मागे ठेवायचा. गुडलँड स्पॉट ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये ज्याला बोलतात तो स्पॉट शोधून काढायचा. दुसऱ्या ओव्हरची समाप्ती UPLच्या उद्घाटन सामन्यामध्ये दुसऱ्या षटकानंतर धावसंख्या झाली आहे 29. नो लॉस 29. नाबाद 29. CSDG. ओके, वेलकम बॅक. पुन्हा एकदा हार्दिक स्वागत सर्वांचं. जाऊया मैदानाकडे. तिसऱ्या षटकामध्ये सुरुवात होतोय, प्रारंभ केला जातोय तिसऱ्या षटकाचा. गोलंदाज नित्यानंद हरचकर यांच्याकडून कर्णधार राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. यावेळेला लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न लेग स्टिकच्या बाहेर विक्रम नार्वेकर यांच्याकडून प्रेशर क्रिएट केलं जात आहे आणि हे प्रेशर मात्र रिलीज करता येत नाहीये. त्याला काय रिप्लाय देणार, काय आन्सर देणार. 30 अशी धावसंख्या. काय आक्रमक प्रारंभ सुरुवात केला जातो. यावेळेला परत एकदा बॉलला पाठवलं होतं ते कव्हरच्या दिशेने चौकारासाठी. धावसंख्या 4 ने वळली जाते. धावसंख्या 34. 34. थँक्यू डीजे. अलॉंग द कार्पेट हा बॉल खेळला होता. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षणाची गरज होती, परंतु फंबलिंग झाले फिल्डर कडून. 1-1 धाव मोलाचे. धावसंख्या 34. पहिल्याच सामना आहे त्यामुळे माहिती नाहीये किती धावा कॉम्पिटिटिव्ह होतील. किती धावा बनवल्या म्हणजे आपण विजयाची खात्री देऊ शकतो. किती धावापर्यंत रोखणे गरजेचं आहे. ओ वाईड ऑफ द अँगल. हा मात्र वाईड अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न गोलंदाजाचा. नो बॉलचा इशारा पंचांचा. धावसंख्या 35. अंपायरची भूमिका पार करतायत. गुड लेंथ स्पॉट शोधलाय पुन्हा एकदा विकेट किपर कडून. थोडीशी फंबलिंग परंतु तितकंच चांगली गोलंदाजी. धावसंख्या 35. प्रणव सर आणि प्रवीण सर पुन्हा एकदा नित्यानंद भरकटतोय. ही भरकटणारी दिशा त्याला कुठे ना कुठेतरी ट्रॅक वरती आणावं लागेल. 36 अशी धावसंख्या. विक्रमने कोणती रिस्क नाही घेतलीये. गोलंदाजाने त्याला हेल्प केलीये. 2 धावांनी पुन्हा एकदा वाढवली जाते धावसंख्या. हे प्रेशर बोलते, हे क्रिकेटचं प्रेशर आहे. या 2 धावांनी धावसंख्या वाढते. संघाचं प्रेशर आहे, जिंकण्यासाठीचं प्रेशर आहे. इतका मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक पहिल्या सामन्यापासून प्रारंभीलाच जर इतका प्रेक्षक असेल तर परवाची तर बातच निराळी आहे. त्यामुळेच UPL गेल्या वर्षी फॉर्म मध्ये आली, सक्सेसफुल झाली. या वर्षी एक पाऊल पुढे जात पॉवरफुल आणि दिमागदार पद्धतीने धावसंख्या 38 वरती पोहोचवली जाते. 2.2 षटकांचा खेळ संपलाय. 4 षटकांचा खेळ आहे त्यामुळे 60 धावा बनतील यामध्ये निश्चितच खात्री आहे. विक्रम नार्वेकर खेळण्यासाठी तयार. विक्रम आणि वेताळ मध्ये आपल्याला विक्रम राजा माहिती होता, राजा विक्रमादित्य माहिती होता. संघर्षमय जीवन ज्याचं आहे. वाईड बॉल इन बिटवीन. वाईड बॉलने धावसंख्या 39. पण अंडरआर्म क्रिकेट म्हटलं तर नाखरे गावचा हा सुपुत्र. पावस पंचक्रोशी मधून रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मध्ये आपलं नाव रोशन करणारा विक्रम यावेळेला मात्र पुन्हा एकदा खोदून काढला होता. बॉल जातोय मिडॉनच्या दिशेने. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. धाव घेण्याचा कोणताही प्रश्न नाहीये. धावसंख्या 39. 39. परत एकदा भरकटतोय. हा एक्सपेरिमेंट करण्याची प्रयोग करण्याची वेळ नाहीये. ही काही प्रयोगशाळा नाहीये, हे मैदान आहे. आपल्याला स्किल दाखवावं लागेल. 41. 2 धावांनी धावसंख्या वाढते. ऑफ ब्रेक. यावेळेला मात्र व्हेरिएशन पाहायला मिळते गोलंदाजाकडून. 41 अशी धावसंख्या तिसऱ्या षटकामध्ये. 41 धावसंख्या 41 अशी धावसंख्या. विक्रम खेळण्यासाठी तयार. परत एकदा ऑफ ब्रेक. लाईन मात्र चेंज झाली आहे. लेंथ पॉवरफुल होती, लाईन तितकीच निगेटिव्ह.
एक धावेने धावसंख्या 42 वरती. धावा मात्र बॅटने आल्या नाहीयेत. एक मात्र वनडी मिळते. हा बॉल पुन्हा एकदा चांगला होता. विक्रमने नाहक या वेळेला लेफ्ट आउट केला. एक धाव मात्र कीपर कडून फंबलिंग. धावसंख्या 43 वरती 43. ओहो लेग ब्रेक. तर म्हटलं तर या ओव्हर मध्ये सुंदर टर्न पाहायला मिळतोय नित्यानंद यांच्याकडून. फक्त लाईन कंट्रोल जी गोलंदाजीची पाहिजे ती मात्र दिसली नाही. षटक संपते. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 43 अशी धावसंख्या पहिल्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर. येस डीजे. मैदानी राजे क्रिकेटचा गाजे आलो मैदानी राजे क्रिकेटचा गाजे खेळूआधार मारून चौकार आधी या योद्धाची थँक्यू व्हेरी मच. आपले अतिथी साळोखे साहेब आपली रजा घेत आहेत. आपला बहुमूल्य अमूल्य वेळ आमच्या स्पर्धेसाठी तुमच्याकडून मिळाला. सागरी पोलीस ठाणे पूर्णगड, सागरी पोलीस ठाणे पूर्णगड चे सन्माननीय साळोखे साहेब आपल्याला फार फार धन्यवाद. जाऊया मैदानाकडे. पुनश्च एकदा शेवटचं षटक, निर्णायक षटक. 3 षटकांचा समाप्ती झाली आहे, परंतु झालंय काय की एकही विकेट मिळाली नाहीये. 43 धावांचा डोंगर उभा झालाय 3 षटकामध्ये. तसं पाहायला मिळालं तर विक्रम कडून 1 शॉट आलाय चांगला. अभिज्ञकडून 1 शॉट पाहायला मिळालाय चांगला. बाकीच्या या धावा जवळजवळ मी या स्कोररला विनंती करेन की किती धावा या अवांतर आहेत या 3 षटकामध्ये. कदाचित 12 ते 15 धावा अवांतर असतील. नवीन गोलंदाज यावेळेला फक्त ड्राईव्ह केला 1 धावेसाठी. हा बॉल मात्र इनटू द पिच गोलंदाजी होती. मुलाचं नाव आहे समित डोर्लेकर. गावड्यांबेरेचा छोटासा खेळाडू. पावस प्रीमियर लीग मध्ये सुद्धा याने आपल्या नावाचा दबदबा केला होता. तोच गोलंदाज समित डोर्लेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. यावेळेला ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. त्यामध्ये दिशा भरकटलाय. वाईड बॉल. परत एकदा एक्स्ट्रा. तर एक्स्ट्रा किती झाले टोटल? 45 मध्ये किती धावा या एक्स्ट्रा आहेत. वा व्हॉट अ डिलिव्हरी. राईट वाईड बॉल. येस आउटसाइड ऑफ स्टंप. अंपायर कडून मात्र वाईड बॉल. 23 अवांतर. धावसंख्या 23 आहे 46 मध्ये. म्हणजे 50% धावा या एक्स्ट्रा दिलेल्या आहेत. 50% धावा. 23 धावा या बॅटने आल्या. 23 धावा या एक्स्ट्राच्या आहेत. हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्यासाठी फक्त आजच्या दिवसातील प्रत्येक सामना हा मोलाचा आहे. शमितला कमबॅक करावं लागेल. राईट आर्म राऊंड विकेट पुन्हा एकदा भरकटलाय. आउटसाइड ऑफ स्टंप. वाईड बॉल. पहिल्या सामन्यामध्ये अशा पद्धतीचं क्वालिटी ऑफ क्रिकेट पाहायला मिळेल इतक्या खराब पद्धतीचं अशी अपेक्षा नाही केली आहे गोलंदाजांकडून. कदाचित मैदानाचा थोडासा प्रभाव त्यांच्यावरती दिसतोय. यावेळेला फटका चांगला आहे. रनआउट. पहिला धक्का मिळेल कारण सॅक्रिफाईस केली जाते. विकेट विक्रमला स्ट्राईकला आणणे गरजेचं आहे. त्यामुळे पहिला धक्का मिळतो. येस डीजे. मैदानी राजे क्रिकेटचा गाजे आलो मैदानी राजे. धन्यवाद डीजे. थँक्यू व्हेरी मच. डीजेच्या माध्यमातून आपण ऐकतोय सुमधुर संगीत. या क्रिकेट टुर्नामेंट म्हटलं की सर्व गोष्टींचा सुयोग्य वापर होणे फार गरजेचं आहे. जितक्या प्रमाणामध्ये आपण हे सुंदर मैदान पाहतोय तितकंच चांगलं आयोजन पाहतोय, नियोजन पाहतोय. यामध्ये शांतता आहे. प्रेक्षकांची उपस्थिती लक्षणीय आहे, परंतु शांतता आहे. क्रिकेटचा आस्वाद घेत आहेत. त्याच पद्धतीने माझ्या साथी स्कोरर सन्माननीय विकास लाकडे ज्यांनी हे आज अँथम सॉन्ग आपलं बनवलंय, गाणं गायलंय, अर्थात गौरव हरजकर यांनी लिहिलंय. त्या दोघांसाठी मात्र आज मानाचा मुजरा सलाम करावा असं वाटतोय. जाऊया पुढच्या बॉल साठी. विक्रम यांचा प्रेशर शमित वरती. हा छोटी मूर्ती आहे. शमित यांची कीर्तिमान करण्यासाठी फार मोठा पल्ला गाठावा लागेल. ही सुरुवात आहे, प्रारंभ आहे, परंतु प्रारंभ करत असतानाच शमित आपल्या गोलंदाजीची चुणूक दाखवेल का? परत एकदा भीती
भितोसी कशाला उगाच भय पळू दे शमित जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे दास ज्यांचा असे बाळ त्यांचा असा स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील ज्या वेळेला तुम्ही घाबरणार नाही. यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी 49 49 अशी धावसंख्या. वा वॉटर शॉट पाहायला मिळाला. एक सुंदर ऑन ड्राईव्ह जातोय सी बारेचा पार चौकार. धावसंख्या 4 ने 50 पूर्ण केली जाते. पहिला अर्धशतक पूर्ण होते. 54 अशी धावसंख्या वाईड अँगलने वाईड बॉलने धावसंख्या 54 54. सुरुवात धडाकेबाज झाली आहे. वॉटर शॉट पाहायला मिळतो. बॅकफूट ड्राईव्ह सफल झालाय आणि सुंदर टॅप पाहायला मिळालाय. ब्रँडेड विक्रम शॉट चौकार. धावसंख्या होते 58 58 अशी धावसंख्या. नेक्स्ट डिलिव्हरी शमित यांचा पुन्हा एकदा अँगल क्रिएट केला जातोय. शमित यांच्याकडून वाईड अँगल क्रिएट केला जातोय. प्रेशर बोलतोय. धावसंख्या 59 वरती विक्रम नावाचं वादळ मात्र घोंगावलं जाते आणि त्या वादळाकडून येतोय हा शेवटचा चौकार. धावसंख्या 63 वरती पोहोचवली जाते. नेक्स्ट मॅचला टॉसला बोलवू ना, थांबवायचाच नाही गेम. वेलकम बॅक. धन्यवाद. काय सुरुवात केली आहे. आगाज क्या है. प्रारंभ काय केलाय. काय सुंदर सुरुवात. रणधुमाळी संग्रामाच्या या प्रारंभीच्या पहिल्या मुकाबल्याला सुरुवात झाली. पहिल्या 4 षटकामध्ये धावसंख्या उभी केली आहे 63. 64 धावांची आवश्यकता. हॅलो. यापुढील सामना एमडी स्टार तुळशिंदे वर्सेस टीम फायटर पूर्णगड. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया टास्क बॉक्स मध्ये नाणेफेक करण्यासाठी येण्याची कृपा करावी. एमडी स्टार तुळशिंदे वर्सेस टीम फायटर पूर्णगड. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लगेचच त्यासाठी टास्क बॉक्स कडे येण्याची कृपा करा. धन्यवाद. पुढचा सामना थोड्याच वेळामध्ये प्रारंभ होईल, परंतु जाऊया या सामन्याकडे. 63 धावा बनवल्यात. पहिली रणधुमाळी, पहिली धुमश्चक्री, पहिली जुगलबंदी, पहिली चकमक जी सुधीर भाई प्रतिष्ठान आणि संजय स्मृती मध्ये होते. संजय स्मृतीने धडाकेबाज सुरुवात केली आहे. लक्षात घ्या लीग स्टेज आहे. नाणेफेक जिंकलाय सुधीरभाई प्रतिष्ठानने. तरी सुद्धा सामना जर टाय झाला सर्व संघांसाठी सामना टाय झाला तर 1-1 पॉइंट इच हा तुम्हाला सेपरेट आउट केला जाईल. तुम्हाला विभागून देण्यात येईल 1-1 पॉइंट. कारण ही लीग मॅच आहेत, लीग मॅचेस आहेत. लीग मध्ये तुम्हाला 1 पॉइंट मिळेल. रन रेट मेंटेन करता येईल तुम्हाला. तो प्लस सेम राहील. परंतु त्यासाठी मात्र तुम्हाला 63 पर्यंत पोहोचावं लागेल. 64 धावांची आवश्यकता आहे. 64 धावांची आवश्यकता पार करण्यासाठी मैदानावरती सुधीरभाई प्रतिष्ठानच्या वतीने सलामीची जोडी. सलामीचा फलंदाज सायल अडिरेकर, वन ऑफ द ग्रेटेस्ट बॅटर इन अ हिस्ट्री ऑफ अंडरआर्म क्रिकेट. आपल्या क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये ज्याने आपल्या नावाचा दबदबा केला आणि त्याचबरोबर एक लकी चार्म म्हणून ओळखला जाणारा खेळाडू नित्यानंद हरजकर, ज्याच्यावरती असेल ही दारोमदार ही जबाबदारी, ही रिस्पॉन्सिबिलिटी 64 पर्यंत पोहोचवण्यासाठी. मला वाटतं ह्या धावा खूप झाल्यात या मैदानावरती. या एमडी स्टार संघाचे कर्णधार ताबडतोब टॉस साठी येण्याची कृपा करावी. एमडी स्टार. ओके. 64 धावांमध्ये अव्वांतर धावसंख्या या जवळजवळ 27 ते 28 होत्या.
त्यामुळे 45% अवांतर धावसंख्या. जाऊया मैदानाकडे पुन्हा एकदा. 64 धावांना आव्हान देताना सुरुवात केली जाते. लहू के आग को अब जलना है मुझे, पूरी दुनिया को कुछ करके दिखाना है मुझे. पहिली ही गेंद आणि पहिल्याच बॉल वरती विक्रम करतोय हल्ला, आक्रमण, लेग ब्रेक. त्याला माहितीये थोडीशी सायू फंबलिंग करणार लेग स्टिकच्या बाजूला, कारण त्या ठिकाणी मात्र जागा क्रिएट केली गेली नाहीये. थोडीशी जागा बनवणे गरजेचं होतं सायू यांच्याकडून. एक धाव मात्र मिळते. खाता खोललं जातं. ओहो, बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये, संपर्क होत नाहीये, मिस जजमेंट होते. राऊंड द विकेट मारा करतोय, त्यामुळे अँगल क्रिएट केला जातोय गोलंदाजांकडून. विक्रम नार्वेकर नावामध्ये सर्व काही आहे. राजा विक्रमादित्य बद्दल मी बोलत होतो मगाशी. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये पौराणिक किंवा काल्पनिक कथांमध्ये आपण पाहिलंय राजा विक्रमादित्य एक मोठं नाव. विक्रमादित्यकडे अनेक कलागुण होते. फुलटॉस आणि त्याला दाखवलंय क्रिकेटचा क्लास. सायू यांच्याकडून येतोय ब्रँडेड शॉट, जातोय सीमा रेषापार. धावसंख्या 5 वरती. नेक्स्ट बॉल. आता मात्र बघा क्रिएट केला जातोय वाईड, प्रेशर क्रिएट केला जातोय. हेच असतं प्रेशर. डॉमिनेट करतात फलंदाज या पद्धतीने. क्रिकेट इज अ गेम ऑफ द माइंड म्हटलं जातं. 6 अशी धावसंख्या. नेक्स्ट बॉल. वॉटर शॉट पाहायला मिळाला आपल्याला सायू यांच्याकडून. एक पुन्हा टॅप पाहायला मिळाला. टॅपचा बादशाह म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं. घबरा के पीछे हटे ऐसे हम नहीं, कोशिश करके हारे तो गम नहीं, यही दिखाते हुए सायू आडुरेकर यावेळेला डबल फिगर मध्ये पोहोचवली जाते धावसंख्या. विक्रम वरती केला जातो प्रहार. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर. वाईड बॉल. 11. 4 षटकामध्ये 64 धावा येऊ शकतात या मैदानावरती. ही थोडीशी आत्मविश्वासाची बाजू मात्र प्रज्वलित झाली असेल. नेक्स्ट डिलेव्हरी. शॉट चांगला आहे. पॉवर जनरेट झाली नाहीये. मिलिंद यांच्याकडून क्षेत्ररक्षण परंतु रोखू शकले नाहीत. बॉल जातोय सीमा पार. एफजे जातोय चौकार. धावसंख्या 15 वरती. रोमहर्षक सुरुवात सायू यांच्याकडून. प्रहार केलाय. आक्रमणाला प्रति आक्रमण. आहा, काय प्रेशर. क्रिकेट इज अ गेम ऑफ द प्रेशर. तो विक्रम असू दे नाही तर सायू. विक्रमने सायूच्या ओव्हर मध्ये 14 धावा केल्या होत्या. सायूने विक्रमच्या ओव्हर मध्ये 16 धावा केल्यात. या 4 धावा 20 धावा केल्यात. या 4 धावा खणखणीत नाही. काय गॅप शोधले बिटवीन द टू फील्डर्स. जातोय सीमा रेषा पार. 1 2 3 4 4 4 4 4 थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. काय आक्रमण केलंय. काय आक्रमण. हा आक्रमण हे सैनिक. मी का म्हटलं होतं एक सेनापती सेना के बराबर आहे. सायल आडुरेकर मॅन फ्रॉम तुळसुंदे. अंडरआर्म क्रिकेट मध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर आपण 10 टॉपचे फलंदाज काढले जे टेक्निकली करेक्ट आहेत, तंत्रशुद्ध आहेत. आज आपल्याला आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला कुंदन सुद्धा पाहायला मिळणार आहे, मानस सुद्धा पाहायला मिळणार आहे, परंतु उद्या ईशान पाहायला मिळणार आहे, अक्षय पाहायला मिळेल, विक्रम पाहायला मिळाला. आज आपण जर अंडरआर्म क्रिकेट मध्ये नाव घेतलं तर स्मिथ शिवलकर, सोहम भाटकर ही मोठमोठी नावं आहेत अंडरआर्म क्रिकेटच्या. रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मधील राजा सूद हे नाव राजापूरचं आपल्याला सर्वांना माहित असेल. जॉन्डी अर्थात अर्सलान वाडकर हे नाव सर्वांना माहित असेल. परंतु त्याच पंक्तीमध्ये ज्याचं नाव फार आदराने अदबीने घेतलं जातं तो सायल आडुरेकर. यावेळेला मात्र 1 मॅन आर्मीचा गेम करताना धावसंख्या 20 वरती पोहोचवली जाते. 4 षटकामध्ये 64 धावांची आवश्यकता. गोलंदाज अभिज्ञ गोलंदाजी करण्यासाठी तयार. नित्यानंद यांच्यासाठी फुल टॉस डिलिव्हरी होता. छोटे चढू नित्यानंद फुल टॉसचा फायदा उठवता आला नाही. धावसंख्या 20. आयुष का आयुष यस आयुष गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. राईट आर्म राऊंड दी विकेट. 17 बॉल आणि 44 धावांची आवश्यकता आहे. 17 चेंडू आणि 44 धावांची आवश्यकता. थोडीशी सल्ला मसलत. सुबह की चाय और बड़े लोगों की राय बहुत ही जरूरी होती है. या तो क्रिकेट हो या तो लाइफ हो.
यावेळेला मात्र क्रिकेट यावेळेला लाईव्ह घडवताना दिसेल. आयुष राईट आर्म राऊंड द विकेट गोलंदाजी करेल. पुन्हा एकदा फुल टॉस डिलिव्हरी. हो नित्यानंद यांच्या बॅटला काही लागत नाहीये. कम्प्लीट रॉंग अँगल खेळतोय. स्टान्स वेगळा आहे. मिड विकेटच्या दिशेने स्टान्स आहे. येस थँक्यू. धाव संख्या अजूनही 20 वरती. चौकार ओव्हर. 16 बॉल 44 धावा. पहिल्या षटकामध्ये सायूने दबदबा निर्माण केला होता. हा दबदबा मात्र कव्हर अप करताना दिसतोय. तो आयुष राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. यावेळेला फटका चांगला आहे परंतु एका धावेसाठी अँगल क्रिएट केलाय. फक्त 1D मेल. नित्यानंदला क्रिएट करावं लागेल अँगल. स्टान्स बदलावा लागेल. बॅट फ्लो चेंज करावी लागेल चौकार प्राप्त करण्यासाठी. यावेळेला फटका चांगला आहे. यावेळेला मात्र ते काम केले जाते. कॉमेंटेटरचा सल्ला मानला जातोय आणि थोडासा बदल केला जातोय. चौकाराने धाव संख्या 25 वरती पोहोचवली जाते. आयुष नेक्स्ट डिलिव्हरी. आयुष वरती मात्र प्रेशर. अपील केलं जातंय. हा मात्र फुलर लेनचा बॉल होता. नक्कीच त्याला माहित होतं बॅकफुटला जातोय नित्यानंद. बॅकफुटला जातोय. व्हेरिएशन करणे गरजेचं आहे. पहिले 4 चेंडू त्याने ऑफस्टिक ठेवली मिडल स्टिक ठेवली परंतु मागे ठेवले होते. हा बॉल मात्र फुलर लेनला टाकलाय. चौकार बिवकार मारल्यावरच वाजवू. धाव संख्या 25 वरती पोहोचवली जाते. लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. 26 वरती पोहोचवली जाते. 13 बॉल आणि 38 धावांची आवश्यकता. काय होईल गेम मध्ये. 13 बॉल 38 धावा. हा बॉल मात्र फार महत्वाचा आहे. या बॉल वरती चौकार येणे गरजेचं आहे का परंतु एकच धाव येते. नित्यानंद यांच्याकडून मात्र निराशा होते या बॉल वरती. 12 बॉल 37 धावा. 12 चेंडू 37 धावा. धाव संख्या 27 वरती. पहिल्या सामन्यामध्ये UPL ची क्वालिटी दिसायला लागली आहे. UPL मध्ये 3 दिवसामध्ये 3 रात्रीमध्ये काय होणार याची छोटीशी झलक दिसते. 12 चेंडू आणि 37 धावा. IPL मधून एक ब्रेकिंग न्यूज येते. येस DJ IPL मधून एक ब्रेकिंग न्यूज येते. आपल्या सर्वांना माहिती आहे 13 वर्षांचा वैभव सूर्यवंशी आज IPL मध्ये आपलं नाव रोशन करतोय आणि IPL च्या क्रिकेट विश्वामधली अजून एक रेकॉर्ड ब्रेक होतोय. 35 बॉल मध्ये 100 धावांची खेळी वैभव सूर्यवंशी यांच्याकडून होते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वैभव सूर्यवंशी 35 बॉल्स 100 रन्स आणि त्याच पद्धतीची आक्रमक फलंदाजी या ठिकाणी गरजेची आहे. गोलंदाज अभिज्ञ सामना करेल. सायू 12 बॉल आणि 37 धावांची आवश्यकता. आता 12 बॉल 36 धावांची आवश्यकता. 12 चेंडू 36 धावा. काय होणार. सायल आडिवरेकर यांच्यावरती पूर्ण दारोमदार आहे. 12 चेंडू 36 धावा. अभिज्ञ पुढचा बॉल टाकेल. प्रेशर क्रिएट करेल का अभिज्ञ सायू यांच्यावरती. 12 चेंडू. व्हॉट अ डिलिव्हरी. अँगल क्रिएट केला. ऑफ ब्रेक. सायूला वाटलं लेग ब्रेक होईल. कोणत्याही बॅट्समनला वाटेल कारण जी ऍक्शन होती बॉलरची ती ऍक्शन मात्र लेग ब्रेक पद्धतीची होती. ही सुद्धा खासियत आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये. ही खासियत अनेक गोलंदाजांनी आपल्याला दाखवून दिलंय की एका शैलीमध्ये 2 प्रकारची गोलंदाजी आज आपण पाहू. थोड्या वेळानंतर अनेक गोलंदाजांना पाहू. त्यापैकीच एक अभिज्ञ. पुन्हा एकदा नो बॉल 2 धावा मिळतील. नो बॉल जे प्रेशर क्रिएट झालं होतं ते रिलीज थोड्या प्रमाणात झालंय. नो बॉलच्या स्वरूपात धाव संख्या 11 बॉल 34 धावांची आवश्यकता. 30 अशी धाव संख्या झाली आहे. 30 रन्स 34 अशी धावसंख्या पाहिजे. 11 बॉल. पुन्हा एकदा अँगल वाईड अँगल लेग स्टिकच्या बाहेर. धावसंख्या वाढते 31 वरती. 31 फॉर नो लॉस. सायल आडिवरेकर यांच्यावरती पूर्ण दारोमदार. सायल आडिवरेकर यांच्यावरती पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी. आता मात्र सुधीर भाई प्रतिष्ठान आणि विजय यांच्यासाठी सायल पाहिजे परंतु संजय स्मृती आणि पराभव यांच्या मध्ये आहे सायल. 11 बॉल मध्ये 33 धावांची आवश्यकता. नेक्स्ट डिलिव्हरी. सायल यांचा टॅप केलाय. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. उंचीचा पुरेपूर फायदा. वन ऑफ द बेटर फिल्डर मिलिंद आडिवरेकर यांच्याकडून येतोय. उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा नमुना. 4 धावा वाचवल्यात की सामना जिंकून देण्यासाठी या 4 धावा वाचल्या गेल्यात. वाईड बॉल. परत एकदा वाईड बॉल. हताश होतोय विक्रम.
हा धावसंख्या 32 वरती 50% धावा पूर्ण झाल्यात. 10 बॉल मध्ये 32 धावांची आवश्यकता. काय रंगणार आहे सामना. सायू ॲडुरेकर का स्ट्रॅटेजी अवलंबणार आहेत. जब से मंजिल ने हाउसकोल से कहा तेरे बस की बात नहीं है. डॉट डिलिव्हरी डेड डिलिव्हरी ना, डेड बॉल. अच्छा डेड बॉल. 9 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. आता मात्र 9 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. 9 चेंडू. हा ओके दोन आताचा डेड बॉल. 10 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता आहे. 10 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. काय होणार. पहिल्या षटकामध्ये 20 धावा आल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये नित्यानंदवरती कंट्रोल केलं. तिसऱ्या षटकामध्ये 50-50 गेम चालू आहे कारण चांगलं क्षेत्ररक्षण आहे. 10 बॉल आणि 32 त्यामधून एक कमी करा. 31 विक्रम वरती मात्र येते प्रेशर आता कारण अभिज्ञ थोडासा भरकटतोय. कानमंत्र दिला जातोय. स्ट्रॅटेजी चेंज केली जाते. प्लॅन ए सक्सेसफुल नाही होत आहे. प्लॅन बी त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला गेलाय का, तो होईल का एक्झिक्यूट, ते पाहणे फार गरजेचं. यावेळेला फटका चांगला स्ट्रेट टू द फिल्डर मिड विकेटच्या दिशेने. सायू यांच्याकडून टायमिंग प्रॉपर झाली नव्हती. हा फुलर लेनचा बॉल होता. फुलर लेन मध्येच आपण सायूला थोडासा कमी करू शकतो त्याचा गेम, हे मात्र माहिती आहे गोलंदाज अभिज्ञला. नेक्स्ट डिलिव्हरी यावेळेला वाव या गांडीगुलने सामना गुल करून टाकलाय. अभिज्ञ नाटेकर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या बॉल साठी. संजय स्मृती आता मात्र हास्य वाटलं असेल. कुठे ना कुठे ते हितचिंतकांना हास्य वाटलं असेल. बॉल पाहिजे 8 बॉल 31 धावांची आवश्यकता आहे. 8 चौकारांची गरज आहे. 8 बॉल 31 धावा. यावेळेला मात्र सामना संपल्यात जमाय की काय अशी मात्र भीती वाटायला लागली सुधीरभाई प्रतिष्ठान संघाच्या हितचिंतकांना. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी. हा फटका मात्र मारला जातोय. बॅट फिरवली जाते. एक धाव मात्र मिळते बाईच्या स्वरूपामध्ये. परंतु ही बॅट अंडरआर्म क्रिकेटसाठी हा स्टान्स किती योग्य आहे. या मैदानावरती तुम्हाला जर टॅप खेळायचा असेल व्ही शेप मध्ये खेळणे फार गरजेचं आहे. त्यासाठी तुमचा स्टान्स फार महत्वाचा आहे. 34 अशी धावसंख्या. 6 बॉल 30 धावा. थँक्यू. 6 चेंडू 30 धावांची आवश्यकता. संजय स्मृती पहिला सामना जिंकण्याच्या कगारवरती आहे. गोलंदाज बॉलर नाव काय रे दादा नाव. यश मिरजोळकर यश घाणेकर राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल यश घाणेकर. गोलंदाजीचा अटॅक मात्र चांगला आहे. हा बॉलर ठेवलाय मागे. 4थ्या षटकासाठी विक्रमने ही स्ट्रॅटेजी केली होती. 5 चेंडू 26 धावांची आवश्यकता. पहिला चौकार येतोय नित्यानंद यांच्याकडून. दुसरा लेग स्टिकच्या बाहेरून आत कोरण्याचा प्रयत्न. ओहो अगदी किस करून गेल्यासारखा बॉल गेला. हवा लागली असेल स्टंपला नक्कीच. वाईड बॉल. धावसंख्या 5 बॉल मध्ये 25 धावांची आवश्यकता आहे. 5 चेंडू 25 धावा. फुल टॉस डिलिव्हरी आहे. फटका मात्र दम नाहीये. त्यामध्ये मात्र पॉवर नाहीये. टायमिंग नाहीये. त्यामुळे 4 बॉल आणि 25 धावांची आवश्यकता. मोठं आव्हान आहे. मोठं आव्हान. हा चौकार जातोय. जरी गेलाय चौकार तरी 3 बॉल मध्ये 21 धावांची आवश्यकता आहे. संजय स्मृती मात्र पहिल्या सामन्याच्या विजयाकडे जाताना नेव्हर द लेस वाईड बॉल नो बॉल सगळं काही मदत करतो. काय अँगल झालाय. व्हेरिएशन. बॉल टाकले पहिले 3 लेग ब्रेक. पुढचा बॉल मात्र ऑफ ब्रेक. फलंदाज बाद. थँक्यू डीजे. 2 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता. फक्त 2 चेंडू आणि 21 धावा. सामना संजय स्मृती. पहिला सामना पहिली रणधुमाळी. फलंदाज संस्कार असेल
साकिब खेळण्यासाठी तयार. यावेळेला मात्र साकिब कडून येते फटका, परंतु त्या फटक्यामध्ये नव्हती ताकद, प्रॉपर टायमिंग नाही, स्लिपर डिलिव्हरी होता खोदून काढण्यासाठी. यावेळेला फुल टॉस येईल का, आणि हा फटका ही फक्त औपचारिकता होती आणि पहिला सामना विजयी होतोय UPL पर्व 2 मधून संजय स्मृती. कॉंग्रॅच्युलेशन. हॅलो. यानंतरचा दुसरा सामना MD स्टार तुळशिंदे वर्सेस टीम फायटर पूर्णगड. MD स्टार संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेले आहे, तरी संघाच्या कर्णधाराने ताबडतोब क्षेत्ररक्षण घेऊन जायचं आहे. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अभिज्ञ नाटेकर. पहिल्या सामन्याचा सामनावीर म्हणून अभिज्ञ नाटेकर. कृपया अभिज्ञ नाटेकर याने लगेचच टास्क फोर्स कडे यायचे. अभिनय नाटेकर फलंदाजी मध्ये सुद्धा चांगली फलंदाजी. अभिज्ञ नाटेकर टास्क फोर्स कुठे. कॅमेरामन कृपया टास्क फोर्स लाईव्ह प्रक्षेपण करा. आहे अँगल आहे बरोबर. टॉस का बॉस दिसतोय आता आपल्याला स्क्रीन वरती. हा बॉस ऑफ द टॉस संजय स्मृती संघाचा अष्टपैलू खेळाडू अभिज्ञ नाटेकर या क्रीडा स्पर्धेचा पहिला सामनावीराचा मानकरी ठेवला तो अभिज्ञ नाटेकर. तिकडे त्यांना सन्मानित करतील. सामनावीरचा टी शर्ट देऊन सन्मानित करतील सल्लागार भाऊ वरदकर. तुला बॉस ऑफ द टॉसच्या समोर जे पब्लिक आहे जरा बाजूला व्हा. पब्लिक समोरची पब्लिक कृपया बाजूला व्हायचं. समोर